Hello students, welcome in the online lecture. This is the second lecture on the topic Origin and Evolution of Life. In the last lecture I have explained about the origin of man from which animals and the ancestors of human beings. In this lecture we will study about the classification of man and the difference between the ape and man. The ape is the closely related ancestors of the man. That's why in this lecture we will study about the difference between the ape and man. मागच्या लेक्चरमध्ये मी तुम्हाला मॅनचे इव्होल्युशन कोणत्या ॲनिमल्सपासून झालं याविषयी सांगितलं. तर या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे तर मॅन कोणत्या ॲनिमल्सपासून इव्हॉल्व झाला ते आहेत जवळचे क्लोजली रिलेटेड जे आहेत ते म्हणजे एप्स आणि त्यांच्यामध्ये आणि मॅनमध्ये काय डिफरन्स आहे याच्याविषयी आपण या लेक्चरमध्ये स्टडी करणार आहे. तर सुरुवातीला बघूया क्लासिफिकेशन ऑफ मॅन. फायलम कॉर्डेटा, सब फायलम व्हर्टिब्रेटा, क्लास मॅमेलिया, ऑर्डर प्रायमॅटा, suborder Anthropoids, family Hominidae, genus Homo and species Sapiens sapiens. मॅनचं क्लासिफिकेशन बघताना बघा, फायलम आपला जो आहे तो आहे कॉर्डेटा, सब फायलम आहे व्हर्टिब्रेटा, क्लास आहे मॅमेलिया, ऑर्डर आहे प्रायमॅटा, सब ऑर्डर अँथ्रोपॉडी, फॅमिली होमिनिडी, जीनस होमो आणि स्पेसीस सॅपियन सॅपियन. आता फायलम कॉर्डेटा का आहे तर नोटोकॉर्ड प्रेझेंट इन द एम्ब्रियोनिक कंडिशन ऑफ मॅन. द सब फायलम व्हर्टिब्रेटा बिकॉज व्हर्टिब्रल कॉलम प्रेझेंट इन द मॅन. क्लास मॅमेलिया बिकॉज द मॅमरी ग्लँड्स आर प्रेझेंट फॉर द नरिशमेंट ऑफ यंग वन्स इन द मॅन. ऑर्डर प्रायमॅटा, सब ऑर्डर अँथ्रोपॉडी, फॅमिली होमिनिडी. ऑल अबाउट दिस वी विल स्टडी इन द लास्ट लेक्चर. दॅट इज द फर्स्ट लेक्चर ऑन द टॉपिक Origin and Evolution of Man. Genus Homo and species Sapien Sapien. आपले इव्होल्युशन कंटिन्युअस होत राहत असल्यामुळं आपले सुरुवातीची जी स्पेसिस होती ती होमो सॅपियन होती. आता होमो सॅपियन सॅपियन आहे. इव्होल्युशन ही प्रोसेस कंटिन्युअस, ग्रॅज्युअली आणि इरिव्हर्सिबल असणारी प्रोसेस आहे, त्यामुळे ती होतच राहते. आता हे झालं मॅनचं क्लासिफिकेशन. परत एकदा बघा, फायलम कॉर्डेटा, सब फायलम व्हर्टिब्रेटा, क्लास मॅमेलिया, ऑर्डर प्रायमॅटा, सब ऑर्डर अँथ्रोपॉडी, फॅमिली होमिनिडी, जीनस होमो अँड स्पेसीस सॅपियन सॅपियन. नेक्स्ट आपल्याला काय स्टडी करायचं आहे मी म्हटलं तर डिफरन्स बिटवीन एप अँड मॅन. आता एप अँड मॅनच्या डिफरन्सवरती बऱ्याच वेळा बोर्ड एक्झामला क्वेश्चन विचारला गेलेला आहे. तुमच्या टेक्स्टबुकमध्ये देत असताना असा डिफरन्स पर्टिक्युलर दिलेला नाही, पण एपपेक्षा वेगळी कॅरेक्टर्स मॅनमध्ये काय डेव्हलप झाली हे दिलेलं आहे. त्याच्यावरून आपण काय करणार आहे तर डिफरन्स एपमध्ये आणि मॅनमध्ये काय आहे हे स्टडी करणार आहे आणि कदाचित याच्यावरती क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर बघूया एप अँड मॅनमधला डिफरन्स. आता मी ज्यावेळी हा एक्सप्लेन करणार आहे त्यावेळी तुम्ही तो नोट डाऊन करून ठेवायचा आहे. आता हा जो डिफरन्स आहे त्याच्याविषयी आणखी चांगलं समजण्यासाठी तुम्हाला मी काय करणार आहे तर बघा, दोन्हीमधला डिफरन्स सांगून नंतर तुम्हाला त्याच्या काही इमेजेस दाखवणार आहे, त्याचे काही फोटोग्राफ्स दाखवणार आहे, जेणेकरून दोन्हीमध्ये असणारा डिफरन्स तुमच्या चांगल्याच लक्षात राहील. तर बघूया एप अँड मॅनमधला डिफरन्स. एप शोज प्रोट्रुडेड स्नाउट विथ फ्लॅट नोज. एपमध्ये त्यांचं जे स्नाउट आहे ते प्रोट्रुडेड असतं, पुढे ढकलल्यासारखं असतं आणि त्यांचं नोज जे आहे ते फ्लॅट असतं. आता काही इमेजेस आपण मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा बघितलेले, त्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल त्यांचं स्नाउट प्रोट्रुडेड असतं आणि नोज फ्लॅट असतं. इन मॅन द स्नाउट इज नॉट प्रॉमिनंट अँड द नोज इज इलेव्हेटेड. मॅनमध्ये स्नाउट पुढं ढकलल्यासारखं असत नाही किंवा प्रॉमिनंट असत नाही आणि त्यांचं जे नोज आहे आपल्या स्वतःमध्ये असणारं ते कसं झालेलं आहे, इलेव्हेटेड, उंचवलेलं आहे.
स्कल फ्लॅट ऑन द टॉप इन एप. एपमध्ये त्यांचं जे स्कल आहे, डोक्याची कवटी जी आहे ती डोक्यावरती वरच्या बाजूला टॉपला फ्लॅट असते. तर मॅनमध्ये स्कल डोम शेप्ड. मॅनमध्ये स्कल कसं झालेलं आहे? डोम शेप्ड झालेलं आहे, गोलाकार झालेला आहे वरच्या बाजूला. इन एप जॉज आर लार्ज अँड इन मॅन जॉज आर स्मॉल. जॉज जे आहेत, जबडे जे आहेत एपमध्ये लार्ज असतात, मॅसिव्ह असतात, हेवी असतात. तर मॅनमध्ये जॉज कसे झाले? जबडा स्मॉल झालेला आहे. चीन इज अब्सेंट इन एप. हनुवटी असत नाही एप्समध्ये. तर चीन इज प्रॉमिनंट इन मॅन. मॅनमध्ये चीन चांगल्या प्रकारे, हनुवटी चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आहे. इन एप आयब्रो रिजेस हेवी अँड प्रोट्रुडेड. एप्समध्ये आयब्रो रिजेस जे आहेत ते हेवी आहेत, प्रोट्रुडेड आहेत, म्हणजे पुढे ढकलल्यासारखे आहेत. तर मॅनमध्ये आयब्रो रिजेस आर नॉट कॉन्स्पिक्युअस. आयब्रो रिजेस लक्षवेधी असत नाहीत, लगेचच त्यांच्याकडं लक्ष वेधलं जात नाही, अशा आयब्रो रिजेस मॅनमध्ये डेव्हलप झालेले आहेत. इन एप व्हर्टिब्रल कॉलम, इनव्हर्टिब्रल कॉलम लुंबार कर्व इज अब्सेंट. कमरेच्या रिजनमध्ये असणारा जो कर्व आहे, लुंबार कर्व, तो एपमध्ये अब्सेंट असतो. आता या कर्वेचरविषयी आपण मागच्या वर्षी स्केलेटन टॉपिकमध्ये स्टडी केलेला आहे की आपल्या व्हर्टिब्रल कॉलममध्ये 4 कर्वेचर्स असतात: सर्वायकल, थोरॅसिक, लुंबार आणि सॅक्रल. या 4 कर्वेचरपैकी लुंबार कर्व एपमध्ये अब्सेंट असतो. त्यामुळं कमरेच्या रिजनमध्ये असणारा कर्व अब्सेंट असल्यामुळं एपमध्ये क्वाड्रापेडल लोकोमोशन दिसतं, म्हणजे ते 4 पायावरती चालतात. तर मॅनमध्ये इनव्हर्टिब्रल कॉलम, लुंबार कर्व इज प्रेझेंट. कमरेच्या रिजनमधला जो कर्व आहे तो प्रेझेंट असल्यामुळं मॅन बायपेडल लोकोमोशन करतो. दिस इज ऑल्सो द डिफरन्स बिटवीन द एप अँड मॅन. इन एप क्वाड्रापेडल लोकोमोशन आणि इन मॅन बायपेडल लोकोमोशन. 2 पायावरती चालणं आणि 4 पायावरती चालणं, हाही डिफरन्स एपमध्ये आणि मॅनमध्ये. एप 4 पायावरती चालतात, तर मॅन बायपेडल लोकोमोशन करतो, म्हणजे 2 पायावरती चालू शकतो. नेक्स्ट डिफरन्स आहे पेल्विक गर्डल इज नॅरो अँड इलॉंगेटेड इन द एप. एपमध्ये पेल्विक गर्डल जे आहे ते कसं आहे? तर नॅरो आहे अँड इलॉंगेटेड आहे, म्हणजे लांबुडकं असल्यासारखं. पेल्विक गर्डल म्हणजे कोणतं गर्डल लक्षात आलं का? बघा, मागच्या वर्षी आपण स्केलेटन टॉपिकमध्ये स्टडी केलेलं आहे, प्रॅक्टिकलमध्ये सुद्धा बघितलेलं आहे. पेल्विक गर्डल म्हणजे हिप गर्डल, खुब्यांच्या रिजनमध्ये असणाऱ्या गर्डलला पेल्विक गर्डल असं म्हटलं जातं, जे नॅरो आहे आणि इलॉंगेटेड आहे एपमध्ये. इन मॅन पेल्विक गर्डल ब्रॉड अँड बेसिन लाईक. मॅनमध्ये पेल्विक गर्डल ब्रॉड झालेला आहे, बेसिनसारखं झालेलं आहे. हा त्या दोन्हीमधला डिफरन्स आहे. नेक्स्ट बघा, फोर लिम्स आर लॉंगर दॅन हाइंड लिम्स इन द एप्स. एप्समध्ये फोर लिम्स म्हणजे पुढचे हात जे आहेत ते लांब असतात, त्यांची लेंथ जास्त असते पायांच्या लेंथपेक्षा. इन मॅन फोर लिम्स आर शॉर्टर दॅन हाइंड लिम्स. मॅनमध्ये 2 हातांची लांबी पायांच्या लांबीपेक्षा कशी असते? कमी असते. हा दोन्हीमध्ये असणारा डिफरन्स आहे. आता याच्या काही इमेजेस मी म्हटलं तुम्हाला की मी नेक्स्ट स्लाइड्समध्ये तुम्हाला प्रत्येक स्केलेटन डिफरन्स जो सांगितला आहे स्केलेटनमध्ये असणारा एपमधला आणि मॅनमधला, याच्या काही इमेजेस मी तुम्हाला पुढच्या स्लाइड्समध्ये दाखवणार आहे आणि त्याच्यावरून तुमच्या चांगलंच लक्षात येईल की दोन्हीमध्ये काय डिफरन्स आहे ते. आता नेक्स्ट डिफरन्स बघायचा तो म्हणजे क्रॅनियल कपॅसिटीचा. इन एप क्रॅनियल कपॅसिटी इज 400 to 600 cc. एपमध्ये क्रॅनियल कपॅसिटी जी आहे, आता क्रॅनियल कपॅसिटी म्हणजे काय हे तुम्ही ब्रेन या टॉपिकमध्ये स्टडी केलं आहे. आत्ता मॅडमांनी तुम्हाला ब्रेन हा टॉपिक शिकवायला सुरू केलेला होता. तर आपल्या ब्रेनची जी साईज आहे किंवा क्रॅनियम बॉक्सची जी कपॅसिटी आहे त्यावरून ब्रेनची साईज ठरत असते. ती किती आहे? एपमध्ये 400 ते 600 cc आहे. याच्या पाठीमागचा काय रिझन आहे? तर एपमध्ये त्यांचं जे स्कल आहे टॉपला फ्लॅट आहे,
चपटा आहे, त्यामुळे त्यांची क्रॅनियल कपॅसिटी कमी असते, त्यामुळे ब्रेनची साईजसुद्धा लहान असते. आता मॅनमध्ये जर क्रॅनियल कपॅसिटी बघितली ती आहे 1450 cc, 1450 cc एवढी क्रॅनियल कपॅसिटी आहे. ही क्रॅनियल कपॅसिटी वाढण्यापाठीमागचं रिझन स्कल कसं झालेलं आहे, मॅनमध्ये स्कल बिकम डोम शेप्ड. स्कल कसं झालेलं आहे, डोम शेप्ड झालेलं आहे. त्यामुळं त्यांच्या मॅनमध्ये किंवा आपल्यामध्ये आपली क्रॅनियल कपॅसिटी वाढलेली आहे, ब्रेनची साईज वाढलेली आहे. दिस इज द डिफरन्स बिटवीन द मॅन अँड एप. बघा आणखी एकदा, ape shows protruded snout with flat nose. In man, the snout is not prominent and the nose is elevated. In ape, skull flat on the top. In man, skull dome shaped. In apes, jaws are large, massive. In man, jaws are small. In ape, chin is absent. In man, chin is prominent. In apes, eyebrow ridges heavy and protruded. In man, eyebrow ridges are not conspicuous. In ape, vertebral column does not have lumbar curve, but in man, lumbar curve is present in vertebral column. In ape, pelvic girdle is narrow and elongated. In man, pelvic girdle is broad and basin-like. In ape, forelimbs are longer than hind limbs, and in man, forelimbs are shorter than hind limbs. The cranial capacity of ape is 400 to 600 cc, and the cranial capacity of man is 1450 cc. This is about the difference between the ape and man. आता नेक्स्ट स्लाइडमध्ये आपण दोन्हीमधल्या डिफरन्स इमेजेसद्वारे बघूया. आता इथं तुम्हाला दिसते कंपॅरिझन बिटवीन क्वाड्रापेडल अँड बायपेडल लोकोमोशन. द क्वाड्रापेडल लोकोमोशन अँड बायपेडल लोकोमोशन इज ऑल्सो द डिफरन्स बिटवीन द एप अँड मॅन. मागच्या स्लाइडमध्ये मी म्हटलेलं तुम्हाला की लुंबार कर्व अब्सेंट असल्यामुळं एपमध्ये क्वाड्रापेडल लोकोमोशन चालतं, चार पायावरती चालतात ते. तर मॅनमध्ये लुंबार कर्व, कमरेच्या रिजनमधला कर्व प्रेझेंट असल्यामुळं मॅन बायपेडल लोकोमोशन करतो. आणखी काय डिफरन्स तुम्हाला या स्केलेटल फीचर्समध्ये दिसतोय, तर बघा इथं तुम्हाला फोरलिम्बचं स्केलेटन दिसतंय एपमध्ये, गोरिलामध्ये असणारं, आणि हाइंडलिम्बचं सुद्धा दिसतंय. तर दोन्हींच्या लेंथमध्ये डिफरन्स बघा. एप्सना क्वाड्रापेडल लोकोमोशन करावं लागत असल्यामुळं त्यांच्या फोरलिम्सची जी लेंथ होती ती हाइंडलिम्बच्या लेंथपेक्षा जास्त होती फॉर द क्वाड्रापेडल लोकोमोशन करण्यासाठी. ह्युमनमध्ये तसं आहे का? नाही. त्यांना बायपेडल लोकोमोशन करता येते, त्यामुळे त्यांचे हाइंडलिम्स स्ट्रॉंग आणि लॉंग झाले ॲज कम्पेअर्ड टू द फोरलिम्सपेक्षा त्यांचे हाइंडलिम्सचं जे स्केलेटन आहे ते स्ट्रॉंग झालं, त्यांची लेंथ वाढलेली दिसते. नेक्स्ट आणखी काय डिफरन्स दिसतोय तुम्हाला, तर पेल्विक गर्डलमध्ये असणारा डिफरन्स. इथं तुम्हाला स्केलेटनमध्ये बघा इशियम बोन दाखवलेलं आहे, हे नॅरो आणि इलॉंगेटेड आहे. पेल्विक गर्डल बघा लेंथ किती आहे पेल्विक गर्डलची दिसते तुम्हाला. तर मॅनमध्ये बघा इशियम बोन शॉर्ट झालेले असल्यामुळं आणि लेंथ कमी झालेली असल्यामुळं बेसिन लाईक आपलं पेल्विक गर्डल झालेलं आहे, ब्रॉड अँड बेसिन लाईक. हाही डिफरन्स तुम्हाला या स्केलेटनच्या स्लाइडमध्ये दिसतोय. नेक्स्ट बघूया आपण दोन्हीच्या ब्रेनमध्ये असणारा डिफरन्स, ब्रेन साईज अँड ऑर्गनायझेशन. आता ब्रेनचे बरेच लोब असतात ते तुम्ही शिकलेले आहेत, फ्रंटल, परायटल, टेम्पोरल, ऑसिपिटल, हे जे लोब आहेत. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला इथं सेरेबेलम दिसते. फर्स्ट जी इमेज दिसते न्यू वर्ल्ड मंकीमध्ये असणाऱ्या ब्रेनची, सेकंड दिसते ते ग्रेट एपमध्ये असणाऱ्या ब्रेनची, आणि प्रेझेंट डे मॅनमध्ये असणाऱ्या ब्रेनची इमेज तुम्हाला तुमच्या समोर दिसते. तर तिन्ही ब्रेनच्या साईजमध्ये तुम्हाला डिफरन्स दिसेल. हळूहळू ब्रेनची साईज मोठी होत गेलेली दिसेल, आणि ब्रेनची साईज मोठी होत असताना प्रत्येक लोब्सची आणि पर्टिक्युलर त्यातल्या त्यात जास्त साईज कोणत्या लोबची मॅनमध्ये वाढली असेल तर फ्रंटल लोबची वाढलेली आहे, जी तुम्हाला इथं दिसत जाईल.
तर अशा प्रकारे ब्रेनची साईज वाढत गेली, ब्रेनवरती असणाऱ्या गायरी सेल्सचा नंबर वाढत गेला. त्यामुळे थिंकिंग कपॅसिटी असेल किंवा काही नवीन शिकण्याची ॲबिलिटी असेल, काही नवीन करण्याची ॲबिलिटी असेल, ती तुम्हाला कुणामध्ये जास्त दिसते तर मॅनमध्ये ॲज कम्पेअर्ड टू एप अँड न्यू वर्ल्ड मंकी. तर हा डिफरन्स आहे ब्रेनच्या साईजमध्ये असणारा. नेक्स्ट बघूया, तुम्हाला या इमेजमध्ये मी मगाशी म्हटलं की स्कल फ्लॅट असतं टॉपला एप्समध्ये. इथं दिसते तुम्हाला स्कल फ्लॅट दिसते, मी कर्सर फिरवते त्या ठिकाणी. तर मॅनमध्ये स्कल बिकम डोम शेप्ड, आणि हा जो डोम शेप्ड स्ट्रक्चर झालेला आहे स्कलचं, त्यामुळं ब्रेनची साईज बघा एपमध्ये असणारी आणि मॅनमध्ये असणारी. साहजिकच क्रॅनियम बॉक्सची साईज वाढली तर ब्रेनची साईज वाढणार आहे. क्रॅनियम बॉक्सची साईज लहान असेल तर ब्रेनची साईजसुद्धा कशी असणार आहे, लहान असणार आहे. त्याच्याबरोबर आणखी काय दिसतंय तुम्हाला या इमेजमध्ये, थोडीशी झूम केली मी इमेज, तर तुम्हाला इथं प्रोट्रुडेड स्नाउट दिसेल या इमेजमध्ये. स्नाउट डज नॉट प्रोट्रुडेड, इकडं मॅनच्या स्केलेटनमध्ये तुम्हाला स्नाउट प्रोट्रुडेड दिसणार नाही. इथं नोज त्यामुळं फ्लॅट असतं, इथं नोज इलिव्हेटेड असतं मॅनमध्ये. हाही डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी दिसेल स्कल बरोबर प्रोट्रुडेड स्नाउटचा या इमेजमध्ये तुम्हाला दिसेल. नेक्स्ट इमेजमध्ये तुम्हाला चीन डेव्हलप झालेली दिसेल. बघा इथं चीन इज नॉट डेव्हलप्ड हिअर इन मॅन, चीन गेट डेव्हलप्ड. इथं चीन हुनवटी चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली दिसेल तुम्हाला, तर इथं चीन अपसेंट दिसेल या ठिकाणी. बघा हे आहे एपचं स्केलेटन. तर हाही डिफरन्स चीन डेव्हलप झालेली आहे किंवा चीन डेव्हलप झालेली नाही, हाही डिफरन्स आहे एपमधला आणि मॅनमधला. त्याच्याबरोबर जॉजचा बघा, हे जॉज दिसतोय तो चिंपाजीचं दिसतं, इथं लिहिलेलं आहे चिंपाजीचा जॉ दिसतोय. जॉज मॅसिव्ह आहेत इन एप्स, जॉज गेट स्मॉल इन मॅन, मॅनमध्ये जॉज स्मॉल झालेले आहेत, मॅसिव्ह नाहीत. त्याच्याबरोबर डेंटल फॉर्म्युलामध्ये किंवा डेंटिशन जे आहे त्याच्यामध्ये सुद्धा डिफरन्स आहे एपमध्ये आणि मॅनमध्ये, जो मी तुम्हाला स्लाईडमध्ये सांगितला नाही किंवा डिफरन्समध्ये दिलेलं नाही. तर काय डिफरन्स आहेत, तर एप्समध्ये डायस्टिमा प्रेझेंट असतो, म्हणजे टूथलेस गॅप प्रेझेंट बिटवीन द टीथ, दॅट इज नथिंग बट द डायस्टिमा. दात नसणारा गॅप जो असतो दातांच्या मध्ये त्याला डायस्टिमा असं म्हटलं जातं. आणि डायस्टिमा प्रेझेंट इन द एप्स अँड डायस्टिमा अपसेंट इन द मॅन. कंटिन्युअस दात असतात बघा आपले, तुमच्या स्वतःच्या जॉजवरून किंवा तुमच्या स्वतःच्या डेंटिशनवरून बघा, कुठेही दात नसणारा गॅप आपल्या दातांमध्ये असत नाही, याला डायस्टिमा अपसेंट म्हटलं जातं. आपल्यामध्ये डायस्टिमा प्रेझेंट नाही. दिस इज ऑल्सो द डिफरन्स बिटवीन द एप अँड मॅन. एप आणि मॅनमधला हाही एक डिफरन्स आहे. तर दिस इज अबाउट द स्केलेटल स्ट्रक्चर ऑफ द मॅन अँड एप, अँड दिस इज द डिफरन्स बिटवीन द एप अँड मॅन. नेक्स्ट बघूया आपण काय, तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण ह्या इमेजमध्ये ज्या स्टेजेस दिसतात मॅनच्या इव्होल्युशनच्या, मग त्या ड्रायोपिथेकस असेल, त्याच्यानंतर ऑस्ट्रॅलोपिथेकस असेल, होमो हॅबिलिस असेल, होमो इरेक्टस असेल, निअँडरथल मॅन असेल, क्रोमॅग्नॉन मॅन असेल, मॉडर्न मॅन असेल, या सगळ्या मॅनच्या इव्होल्युशनच्या ज्या स्टेजेस आहेत त्या स्टेजेसमध्ये कोणत्या प्रकारचे कॅरेक्टरिस्टिक्स दिसत होते, त्यांचं फॉसिल कुठं सापडलं, याच्याविषयी आपण पुढच्या लेक्चरपासून स्टडी करणार आहे. म्हणजे ह्या सगळा मॅनचा इव्होल्युशनचा जो स्टडी केलेला आहे तो कशावरून केलेला आहे, तर त्याचे जे काही फॉसिल्स सापडलेले आहेत त्या फॉसिल्सवरून, त्या अवशेषावरून मॅनच्या इव्होल्युशनचा अभ्यास केला गेलेला आहे. तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण मॅनच्या इव्होल्युशनचे जे स्टेजेस आहेत, मग त्या ड्रायोपिथेकस, रामापिथेकस असेल, ऑस्ट्रॅलोपिथेकस असेल, होमो हॅबिलिस असेल, होमो इरेक्टस असेल, निअँडरथल मॅन असेल किंवा होमो सॅपियन मॅन असेल, मॉडर्न मॅन, याच्याविषयी आपण स्टडी नेक्स्ट लेक्चरपासून करणार आहे. तर या लेक्चरमध्ये आपण इथंच थांबतो. या लेक्चरमध्ये आपण काय स्टडी केलं, तर मॅनचे क्लासिफिकेशन बघितलं, त्याच्याबरोबर मॅन आणि एपमध्ये असणारा डिफरन्स, त्याचे जे स्केलेटल फीचर्स आहेत याच्याविषयी स्टडी केलं. थँक्यू.